Okay. So tell me, are the voice and screen clear? All okay? Are the voice and screen clear? Please tell me, are the voice and screen clear? All okay? Yes. Okay. So a very good morning to all of you. Good morning, everyone. Good morning. Good morning. Yes. Good morning. Yes. So from today's lecture, we are going to start the next section, which is EMI, electromagnetic induction, and AC, alternating current. EMI and AC दोन चॅप्टर्स आहेत. त्यातला फर्स्ट चॅप्टर आहे EMI आणि सेकंड आहे AC, अल्टरनेटिंग करंट. ओके. इलेक्ट्रिसिटी झाला, मॅग्नेटिझम झाला, म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा कंप्लीट सेक्शन झाला, इलेक्ट्रोस्टॅटिक्स, इलेक्ट्रिसिटी. त्यानंतर मॅग्नेटिझम झाला आपला, राईट. मॅग्नेटोस्टॅटिक्स, मूव्हिंग चार्जेस, all those chapters have been covered now. And now here we are in the next section, and the next section is electromagnetic induction. Okay, so everyone write down the heading as electromagnetic induction. But before that, let me tell you, you have been given the homework of exercise of magnetostatics, right? MCQs exercise, module exercise, MCQs exercise of magnetostatics, the previous chapter that we covered. हा जो काय मॅग्नेटोस्टॅटिक्स चॅप्टर आहे त्याचे MCQs बाळांनो करायचे आहेत. ओके. And I think this Saturday, right? This Saturday there is one more homework. हा जो काय चॅप्टर आहे याचे मॉड्यूलचे MCQs आहेत आणि याला करस्पॉन्डिंग बोर्डच्या बुक मध्ये दोन चॅप्टर्स आहेत. चॅप्टर नंबर 10 मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट and chapter number 11 magnetism or magnetic materials. Magnetic effect of electric current म्हणजेच moving charges and magnetism, magnetic effect of electric current आणि magnetism. आत्ताच या दोन्हीचे बोर्डचे एक्सरसाइज कव्हर करून टाका, म्हणजे परत त्याला सेपरेटली काही करावं लागणार नाही स्टडी. ओके. मॅग्नेटिक मटेरियल्स असं नाव आहे त्या चॅप्टरचं, मॅग्नेटिक मटेरियल्स. ओके. yesterday I have sent the homework as well. या दोन्हीचे बोर्ड एक्सरसाइज आणि याच दोन चॅप्टर वरती सॅटरडे इव्हिनिंग पर्यंत, सॉरी सॅटरडे इव्हिनिंगला, फ्रायडे पर्यंत तुम्हाला या तीन गोष्टी कंप्लीट करायच्या आहेत. ओके. रोज एक दीड तास 2 तास अभ्यास करावा लागेल. फ्रायडे पर्यंत हे सगळं कंप्लीट होईल. हे आपलं या वीकचं टार्गेट असेल. ओके. सायमल्टेनियसली याच वीक मध्ये तुम्हाला अजून एक चॅप्टर मी तुम्हाला कव्हर करून देतोय. त्याचं पण हाफ पोर्शन पण शिकवला जाईल. आज जो चॅप्टर चालू होईल त्याचा, मग नेक्स्ट वीक मध्ये त्याचे MCQs पण आपण करूया. ओके. सॅटरडे 6 PM त्याची बोर्ड टाइपची टेस्ट असेल. इज दॅट ओके? जस्ट रिप्लाय मी इन द चॅट बॉक्स. येस नो, रिप्लाय मी. काय काय सांगितलं ते समजलं का? चेक करा. कुठले MCQ सोडवायचे आहेत आणि कुठला बोर्ड एक्सरसाइज करायचा आहे. जस्ट चॅप्टर झालेले आहेत, एकदाच करून टाका, परत एकदा रिव्हिजन होऊन जाईल. ओके. हे MCQs करा, बोर्डचे एक्सरसाइज करा, म्हणजे ह्या चॅप्टरची रिव्हिजन पण जी आहे ती होईल. सर या सॅटरडेला? हो, या सॅटरडेला, कमिंग सॅटरडे. आज मंडे आहे, सॅटरडे नाईट. फ्रायडे पर्यंत तुम्हाला हे सगळं काम कंप्लीट करायचं आहे. फ्रायडेला घेऊया का टेस्ट? सॅटरडेच्या ऐवजी फ्रायडेला घ्यायचे असेल, फ्रायडेला लवकर पाहिजे असेल. संडेला घेता नाही येणार, त्यामुळे सॅटरडेला घ्यायला. ओके. असू दे, सॅटरडेला असू दे ऍज इट इज. ओके. पण हे सगळं फ्रायडे पर्यंत कंपल्सरी कंप्लीट व्हायला पाहिजे. यू हॅव टू कंपल्सरी कंप्लीट दिस. ओके. दिस विल ऑटोमॅटिकली रिवाइज द चॅप्टर एज वेल. So write down the heading as next chapter, electromagnetic induction,
write down the heading as electromagnetic induction. Electromagnetic induction. Electromagnetic induction. The what is this phenomena? Let us try to learn about it. So write down electromagnetic induction, its definition. Write down the phenomenon of production of the phenomenon of production of induced EMF. Just keep on writing, we will learn about this definition. The phenomenon of production of induced EMF in a loop or conductor, due to change in magnetic flux, associated with due to change in magnetic flux associated with loop or the conductor. Associated with loop or conductor. एखाद्या लूपशी associated magnetic flux, electric flux, due to change in magnetic flux. Just write down this definition, then we'll talk about this. एकदा फक्त लिहून घ्या, मग जरा डिस्कस करू आपण याला. डेफिनेशन लिहा. EMI म्हणजे काय? EMI means electromagnetic induction. काय डेफिनेशन त्याची? शॉर्ट फॉर्म आहे त्याचा EMI. Electromagnetic induction. The phenomenon of production of induced EMF in a loop or the conductor due to change in magnetic flux associated with the loop or conductor is called EMI. Is called as electromagnetic induction. त्याला काय म्हणतात? Electromagnetic induction असं म्हणतात. It is called as EMI, electromagnetic induction. Okay. But what does this mean? Very simple. एखादा लूप आहे किंवा एखादा कंडक्टर आहे, त्याच्याशी असोसिएटेड जे काय मॅग्नेटिक फ्लक्स आहेत. वी आर नॉट टॉकिंग अबाउट इलेक्ट्रिक फ्लक्स, वी आर टॉकिंग अबाउट मॅग्नेटिक फ्लक्स. एखादा लूप किंवा एखादा कंडक्टर जो आहे त्याच्याशी असोसिएटेड जे काय मॅग्नेटिक फ्लक्स आहेत ते जर चेंज झाले तर त्या लूप मध्ये ईएमएफ येतो. ईएमएफ म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स येतो. EMF म्हणजे काय? पोटेन्शियल डिफरन्स. ओके, देयर इज अ प्रोडक्शन ऑफ पोटेन्शियल डिफरन्स. ओके, induced EMF that is called as potential difference in a loop or the conductor. लूप असेल किंवा एखादा कंडक्टर असेल, केव्हा? when there is a change in magnetic flux associated with the loop or the conductor. जेव्हा त्या लूपशी असोसिएटेड मॅग्नेटिक फ्लक्स चेंज होतात. तो चेंज झाला की त्या लूप मध्ये किंवा त्या कंडक्टर मध्ये EMF येतो. इंड्यूस्ड EMF तयार केला येतो. It is induced, it is produced because of change in magnetic flux. So it is called as induced. तो आणलाय, तो आधीपासून नाहीये. It is not there already. It has been produced because of some other thing, and that other thing is change in magnetic flux. So underline this word, change in magnetic flux. Change in magnetic flux. Okay, now let us focus on the word magnetic flux. Change व्हायला पाहिजे, that we understand, but what is this magnetic flux? Let us try to write down about magnetic flux. Next definition लिहा for the word magnetic flux, or for the term magnetic flux. What is the meaning of magnetic flux? Okay, इकडे इलेक्ट्रिसिटी लिहूयात, इकडे लिहूया
magnetism. Comparison. Baba, if there is a very small area, small surface, small area, a point area having area vector like this, ds bar, छोटासा area, त्या पॉइंटला इलेक्ट्रिक फील्ड समजा अशी आहे, इलेक्ट्रिक फील्ड at a point of the area E bar, angle between electric field and the area vector theta, angle between electric field and the area vector theta. So at a given point इलेक्ट्रिक फील्ड आणि एरिया वेक्टर यांच्यामधला अँगल जर थीटा असेल तर इलेक्ट्रिक फ्लक्स पासिंग थ्रू दॅट सरफेस इज इक्वल टू dot product of electric field and area vector. By definition, this is the definition of electric flux. Okay, E bar dot ds bar. It is the dot product of electric field and area vector. This we have done so many times. Okay, this we have done already as well. So E bar dot ds bar. So what we can write? Magnitude of first vector into magnitude of second vector into cos of angle between them. ओके, एक स्पेशल केस आपल्याला जी बघायची असते ज्याच्यामध्ये एरिया आणि इलेक्ट्रिक फील्ड परपेंडिक्युलर असतात आणि एरिया वेक्टर आणि इलेक्ट्रिक फील्ड एकमेकांना पॅरलल असतात. इफ दिस एरिया is perpendicular to electric field, but area vector and electric field both are in the same direction. In that case, what happens is this: d phi is equal to E into ds into cos of theta. Now what is the angle between E bar and ds bar in this case? या केस मध्ये अँगल किती असेल? इलेक्ट्रिक फील्ड आणि एरिया वेक्टर both are in the same direction, so angle between them will be 0. So right here cos 0. So that will give you E into ds. That is the electric flux. Okay. Now to identify that these are electric flux, people add the subscript small e, d phi e. This e stands for electric flux. Okay, both are basically d phi and d phi e both are same. इथं जे काय सगळे फाय लिहिलेत तोच फाय इथं लिहिलाय, पण हे इलेक्ट्रिक फ्लक्स आहेत म्हणून त्यांनी ई असं म्हटलेलं आहे. ओके, फाईन. आता इकडं मॅग्नेटिझम मध्ये या. If there is a small surface area, a very small point area, what are the magnetic flux crossing that surface? If we want to find out that, then what we have to do at that point, first of all draw the magnetic field in direction as well as magnitude, draw the area vector in the direction and magnitude, check what is the angle between area vector and the magnetic field, and now we define the magnetic flux crossing the given surface area ds ला क्रॉस करून जाणारे magnetic flux, those are d phi. It is given by just like dot product of electric field and area vector. Here we have dot product of magnetic field and the area vector, b bar dot ds bar, e bar dot ds bar, d bar dot ds bar. Okay, and if you write it properly, if you expand the dot product, you will get magnitude of first vector into magnitude of second vector into cos of angle between them. So that will be the magnetic flux. That will be the magnetic flux crossing the given surface area. Okay, and if there is a special case, most of the time he case असते बाळांनो, the area is perpendicular to the magnetic field and the area vector will be parallel to magnetic field. area जो आहे, area, the plane of this hand is the area. Area is perpendicular to magnetic field. But area vector and magnetic field both are in the same direction. So what happens in that case is d phi is equal to magnetic flux is equal to magnitude of first vector into magnitude of second vector into cos of angle between them, which is 0. Cos 0. Angle between them is 0. Value of cos is not 0. Value of angle between b bar and ds bar is 0. Value of angle between b bar and ds bar. ds bar is the area vector. Area vector is always perpendicular to area. Okay. And now the answer becomes d phi is equal to
B into ds, B into ds. Okay, of course these are the magnetic flux, these are magnetic flux. Okay, now looking at this equation, you can write electric field E is equal to, electric field E is equal to d phi E, d phi E divided by ds. And looking at this, you can write here magnetic field is equal to, magnetic field B is equal to, आता इथं फक्त मल्टिप्लिकेशन आहे, वेक्टर इथं होता, जेव्हा हा वेक्टर होता तेव्हा या ds ला डायरेक्टली डिवाइड करायला आणू शकत नाही. वी कॅनॉट मेक दिस ds गो इन द डिनॉमिनेटर इफ दिस इज अ ds बार, तो जर वेक्टर असेल तर, बट राइट नाउ इट इज जस्ट अ नंबर. सो वी कॅन राइट b is equal to, b is equal to this d phi m, d phi m, m stands for magnetic flux, upon ds, d phi m upon ds. So these are the flux which are crossing normally, normally म्हणजे perpendicular, या एरियाला perpendicular क्रॉस करून जाणारे जे फ्लक्स आहेत, those are d phi e, नॉर्मल क्रॉस करून जाणारे, म्हणजे the normal flux crossing per unit area is called as electric field intensity. Similarly the normal magnetic flux, normal म्हणजे एरियाला perpendicular, नॉर्मल म्हणजे कसे, एरियाला परपेंडिक्युलर, एरियाला परपेंडिक्युलर क्रॉस करून जाणारे फ्लक्स पर युनिट एरिया इज कॉल्ड एज मॅग्नेटिक फील्ड ॲट गिवन पॉइंट. ओके, सो दिस इज द डेफिनेशन ऑफ इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू गिवन एरिया and this is the definition of magnetic flux through given area. Reply me in the chat box clear and written. हे सगळं लिहून झालं का बघा, बेसिक डेफिनेशन एवढीच आहे, पण इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू गिवन एरिया ds and magnetic flux through given area ds, बाकी सगळं आपण ऍडिशनल थिंग्स लिहून घेतलेले आहेत. CW गुड. बर, आता मॅग्नेटिक फ्लक्स ओव्हर कंप्लीट एरिया कॅल्क्युलेट करूया. जस्ट लाईक इलेक्ट्रिक फ्लक्स ओव्हर कंप्लीट एरिया, we now want to find out magnetic flux over complete area. बघा, आपल्याकडं इलेक्ट्रिक फ्लक्स ओव्हर स्मॉल एरिया ds और इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू स्मॉल एरिया ds e bar dot ds bar, magnetic flux through small area ds b bar dot ds bar. ओके, सो आता काय करायचं बघा, अगेन हियर राइट इलेक्ट्रिसिटी, अगेन हियर राइट magnetism, write down total flux over given area, over given area, total electric flux. Okay, total electric flux over given area, आणि इकडे लिहा total magnetic flux over given area, total magnetic flux over given area, total magnetic flux over given area. टोटल इलेक्ट्रिक फ्लक्स ओव्हर गिवन एरिया काय असतील, टोटल इलेक्ट्रिक फ्लक्स ओव्हर गिवन एरिया phi e is equal to integration of d phi e. E stands for electric flux, E stands for electric flux, E is equal to integration of, what is d phi e, it is b bar dot ds, sorry, e bar dot ds bar, it is e bar dot ds bar, dot product. Okay, so basically it is going to be integration over the given area, e into ds into cos theta किंवा e into cos theta into ds. Sequence doesn't matter in the dot product. Dot product मध्ये sequence काय matter करत नाही. The sequence doesn't matter in case of dot product. Okay, that's the total electric flux over given area. Fine, no issues. Similarly, you can find out total magnetic flux over the given surface, integration of d phi m, d phi m, छोटेसे magnetic flux over the small area d phi, but we will call it as d phi m so that we are not getting confused between d phi e and d phi m. D phi e stands for electric flux, phi m stands for magnetic flux. Okay, so that will become integration of, what is d phi m,
here d phi m, it is dot product of b bar and ds bar. प्रत्येक पॉइंटला डॉट प्रोडक्ट घ्यावा लागेल तुम्हाला. At every point you have to take the dot product. Okay, so b bar dot ds bar, that will become what? B into ds into cos theta, where theta is the angle between magnetic field and the area vector at given point. That is the total magnetic flux. Okay, fine. Now let us try to figure out units of electric flux and units of magnetic flux. Unit of electric flux. Observe this carefully. Unit of electric flux. The answer is electric flux unit म्हणजे एका instrumentचं नाव आहे. The unit of electric flux is name of one instrument. Can you recall that? ही ट्रिक केली होती आपण, आठवते का बघा? इलेक्ट्रिक फ्लक्स युनिट काय आहे? It is name of one instrument. Do any one of you remember that? Tell me. The name of, correct Akash, very good. Electric flux. The unit of electric flux is the name of the instrument. What is the name? Electric flux जे unit आहे, एका instrumentचं नाव आहे. Correct Ayush? Yes, Sanya. The name of the instrument or the unit of electric flux is voltmeter. Now let us understand why that unit is there. See, d phi is a जे unit असेल, small electric flux through small surface area ds, त्याचं जे काही युनिट असेल सेम युनिट याला पण असेल. टोटल फ्लक्स ला आणि स्मॉल अमाउंट ऑफ फ्लक्स ला युनिट तर सेमच असणार आहे. इलेक्ट्रिक फील्डचं युनिट काय आहे? न्यूटन पर मीटर. ds युनिट काय असणार आहे? एरिया वेक्टरचं युनिट काय असणार आहे किंवा एरियाचं युनिट काय असणार आहे? मीटर स्क्वेअर. ओके, सो बेसिक युनिट इज दिस, न्यूटन मीटर. चेक. Electric field, force per unit, not Newton upon meter. I made a mistake. Newton upon Coulomb, force per unit charge. Newton upon Coulomb, force per unit charge. Okay, E is equal to F bar upon Q or E is equal to F upon Q, force per unit charge. So this is the basic unit, Newton meter square upon Coulomb. Newton meter square upon Coulomb. Okay, this can be written as Newton into meter upon Coulomb into meter. Newton into meter upon Coulomb into meter. मीटर स्क्वेअरला मीटर इंटू मीटर. आता न्यूटन मीटर याला म्हणतात जूल. न्यूटन मीटर, work done is equal to force into displacement. Force into displacement, Newton into meter. So that is joule upon Coulomb into meter. Now work done upon charge, W upon Q. V is equal to W upon Q. Potential is equal to W upon Q, or potential difference is equal to V is equal to W upon Q. So V means volt. Volt means joule per coulomb. So that is your volt into meter, and so you call it as voltmeter. Joule per coulomb म्हणजेच volt into meter. Volt into मीटर. लिहून घ्या, प्रॉपरली सगळं व्यवस्थित लिहून घ्या. इलेक्ट्रिक फ्लक्स युनिट काय आणि मॅग्नेटिक फ्लक्स युनिट काय ते पण आपण कॅल्क्युलेट करू. अप टू दिस रिप्लाय इन द चॅट बॉक्स CW so that we can find out the unit of magnetic flux. इथपर्यंत झालंय का बघा, चेक करा. Let me know in the chat box. Then we will figure out what is the unit of magnetic flux. Good. बर, आता मॅग्नेटिक फ्लक्स युनिट फिगर आउट करूया. चेक करा. इकडे झालं युनिट ऑफ इलेक्ट्रिक फ्लक्स. या कॉलम मध्ये तुमचं चालू आहे युनिट ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स. आता मला जागा नाही आहे, सो आय विल राईट हिअर युनिट ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स मला पाहिजे. बर, युनिट ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स काय असणार? स्मॉल मॅग्नेटिक फ्लक्स जे काय युनिट आहे
तेच टोटल मॅग्नेटिक फ्लक्सचं पण युनिट असेल. सो मॅग्नेटिक फील्ड, स्मॉल मॅग्नेटिक फ्लक्स इज डॉट प्रोडक्ट ऑफ मॅग्नेटिक फील्ड अँड दी एरिया वेक्टर. सो मॅग्नेटिक फील्डचं युनिट काय? टेस्ला. एरियाचं युनिट काय? मीटर स्क्वेअर. सो बेसिकली युनिट इज टेस्ला इंटू मीटर स्क्वेअर. Basically unit is Tesla into meter square. But actually Tesla means magnetic field. Magnetic field is defined as force per unit pole. Electric field कशी आहे? Force per unit charge, Newton upon Coulomb. Force per unit charge, Newton upon Coulomb. And magnetic field is defined as force per unit pole. ठीक है? Force per unit pole. Force Newton. Pole or pole strength ampere meter. जसं चार्जचं युनिट कुलोम्ब आहे, just like the unit of charge is coulomb, we have the unit of pole strength as ampere meter multiplied by meter square. Okay, so that will become Newton meter upon ampere. Check whether I am right or wrong. This meter square and meter will get cancelled. That will become meter in the numerator. So that is Newton meter upon ampere. Okay, so that value is basically called as Weber. यालाच लोक काय म्हणतात? वेबर असं म्हणतात. पीपल कॉल दिस ॲज वेबर. WEBER. नेम ऑफ द सायंटिस्ट, W capital, B small. So Newton meter upon ampere itself is a Weber. Okay, and now if you are asked to find out the dimensions of magnetic flux, then find out the fundamental unit of magnetic flux. Find out the unit of magnetic flux in terms of fundamental units. So instead of writing Weber तर लिहू शकता तुम्ही, पण instead of writing Weber, write it as Newton meter upon ampere. Okay, or just do the back calculation. Okay, कुठला फॉर्म्युला चाललंय हे सगळं? See, we are using this formula. Let me write it as an extra point. We are using this formula. Magnetic flux through the small surface area ds is b bar dot ds bar. डॉट प्रोडक्ट जी डेफिनेशन आहे मॅग्नेटिक फ्लक्सची, त्याच्यावरनं सगळं चाललेलं आहे. इथं पण सगळं जे काय चालू आहे युनिट कॅल्क्युलेशन वगैरे, ते सगळं इलेक्ट्रिक फ्लक्सच्या डेफिनेशन वरनं चालू आहे. ई बार डॉट डीएस बार, ई बार डॉट डीएस बार. इलेक्ट्रिक फील्डचं युनिट इंटू एरियाचं युनिट इज इक्वल टू इलेक्ट्रिक फ्लक्सचं युनिट. युनिट ऑफ इलेक्ट्रिक फ्लक्स इज युनिट ऑफ इलेक्ट्रिक फील्ड इंटू युनिट ऑफ एरिया. त्याच्यावरनं सगळं चालू आहे, डेफिनेशन वरनं चालू आहे. ओके, so call it as Newton meter upon ampere. Ampere, current is fundamental. Charge is not fundamental. Coulomb is not fundamental unit. Coulomb ला तुम्हाला रिप्लेस करावं लागते एम्पियर सेकंड. चार्ज इक्वल टू करंट इंटू टाइम. Q इक्वल टू IT. I means ampere, T means time. So T means time or second. So ampere second. Coulomb ला रिप्लेस करावं लागतं एम्पियर सेकंड. इथे एम्पियर आहे, काय अडचण नाही. न्यूटन विल बी रिप्लेस बाय kg मीटर पर सेकंड स्क्वेअर मल्टीप्लाइड बाय मीटर होल डिवाइडेड बाय एम्पियर. ओके, हे युनिट अनालिसिस प्रत्येक चॅप्टरच्या स्टार्टिंगला आपल्याला थोडंसं करावं लागतं, कारण त्या चॅप्टर मध्ये ज्या फिजिकल क्वांटिटीज यूज केल्या जात आहेत त्या चॅप्टरवरचा युनिट डायमेन्शनचा क्वेश्चन येणं पण पॉसिबल असतं. तर त्यांचे युनिट्स आणि त्या युनिट्स बरोबर फॅमिलॅरिटी व्हायला पाहिजे, तेव्हा त्या चॅप्टर मध्ये इझिली तुम्ही आन्सर्स लिहू शकता. फायनल आन्सर कोणत्या युनिट मध्ये येणार आहे हे पण माहित असतं, कोणतं SI युनिट आहे, कोणतं CGS युनिट आहे. दोज थिंग्स ऑल्सो वी गेट फेमिलियर विथ इफ वी डू दिस. बरोबर. So at the start of each chapter, we are generally made to do the unit calculations. So that will become kg into meter square upon second square. Kg as it is, meter into meter will become meter square divided by this ampere in the denominator, this second square also in the denominator. So if everything is written in the numerator, kg raised to 1, meter raised to 2, ampere raised to -1, this ampere in the numerator, second square in the numerator will become second raised to -2. And now finally comes the dimension step. Finally dimension ची स्टेप येते. आधीपासूनच डायमेन्शन इक्वल टू लिहायचं नाही, स्क्वेअर ब्रॅकेट आधीच नाही लिहायचा. स्क्वेअर ब्रॅकेट ऑफ φm means square bracket means dimensions of, square bracket φm means dimensions of magnetic flux. kg means mass raised to 1, meter means length raised to 2, ampere means current raised to -1, second means time raised to -2. Reply me in the chat box CW so that we can move on to the next point.
हम्म हम्म बोला. झालं. गुड. युनिट डायमेन्शन अनालिसिस पहिल्यांदा करून घ्या. मॅग्नेटिक फ्लक्स युनिट आहे वेबर. वेबर म्हणजेच काय आहे बाळ? न्यूटन मीटर अपॉन एम्पियर. त्या न्यूटन मीटरला जूल म्हणायचं असेल जूल म्हणा, ऍब्सोल्युटली नो इश्यूज, बट जनरली पीपल कीप इट ॲज न्यूटन मीटर इटसेल्फ. चेक करा आपण सगळं प्रॉपरली लिहिलेलं आहे. मॅग्नेटिक फ्लक्स टेस्ला, force per unit pole Newton upon ampere meter into area meter square upon meter will become meter in the numerator, ampere as it is, Newton as it is. Write down Faraday's laws of electromagnetic induction. Faraday's laws of electromagnetic induction. Heading there. Faraday's laws of. I'm not saying Farad. I'm not saying Farad. Capacity unit असते ना, 5 microfarad, 6 microfarad, that is farad, FARAD. कॅपॅसिटन्स वगैरे, कॅपॅसिटी वगैरे देतात ना आपल्याला, दॅट इज फॅरेड. तो फॅरेड आहे. आणि आता आपल्याकडे सायंटिस्ट आहे फॅरेडे नावाचा. वी आर टॉकिंग अबाउट फॅरेडे. बर, काय आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन? व्हॉट इज बेसिकली EMI? EMI मीन्स सर आपण जेव्हा लोन काढतो आणि दर महिन्याला आपल्याला जे पैसे द्यावे लागतात त्याला आपण EMI म्हणतो, बरोबर? त्या EMI चा या EMI शी काही संबंध नाही. ओके, then what is EMI? Faraday has given some laws of electromagnetic induction, but do we really know what is EMI? Let us try to understand what is EMI. What is the meaning of EMI? काय आहे बघूया EMI. Slowly let us try to understand. But EMI ची डेफिनेशन काय होती? Faraday's laws तर आपण बघणार. We will write Faraday's laws of electromagnetic induction. Faraday's laws of electromagnetic induction. एकच शब्द आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक, अ सिंगल वर्ड. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन म्हणजे EMI चे जे काही रूल्स आहेत, Faraday's law of electromagnetic induction. We'll write those laws, we'll understand, we'll write it in the mathematical form, we'll solve the questions based on that. We can very easily do the calculations for that. All those things are there. फिजिक्स मध्ये हेच आता राहिलेलं आहे. काय काय शिल्लक राहिलेलं आहे फिजिक्स मध्ये? एक एक नवीन चॅप्टर येईल, काही लॉज, काही रूल्स, mathematical equation, and then you have to solve the questions based on those formulae or the mathematical expressions. Fine. Now what is the meaning of EMI? बघा बाळांनो, let us consider a loop like this. Okay, let us consider the loop is present in the magnetic field. Let us consider that the loop is present in the magnetic field. Let us write one extra point first. Okay, let us consider that loop is in the magnetic field. Now the angle between area vector and the magnetic field. Area vector is at each and every point. Area vector is rightward. At each and every point, area vector is rightward. प्रत्येक एरियाचा एरिया वेक्टर बाळा राइटवर्डच आहे. या लूप वरचा कुठलाही एरिया घ्या तुम्ही. For all the area, for all the small areas, all the area vectors are rightward. And let's say magnetic field is also rightward. Let us consider a simplified case. In that case, I will write a small electric flux over the surface ds will be equal to b bar dot ds bar. So that will be b bar dot ds bar. But for all the surfaces, angle between b bar and ds bar is 0. B bar is rightward, ds bar is also rightward. So I will write b into ds into cos of angle between b bar and ds bar. For all the areas, सगळ्या एरियासाठी अँगल बिटवीन एरिया वेक्टर अँड मॅग्नेटिक फील्ड किती आहे बा? सर 0 आहे. बर, so the answer becomes b into ds. The answer simplifies to b into ds because cos 0 is 1. Now total flux passing through this ring
काही करंट कॅरिंग वगैरे रिंग नाहीये, नुसती रिंग आहे. यू सिम्पली हॅव अ लूप लाईक दिस, अ कंडक्टिंग लूप. इट शुड बी अ कंडक्टिंग लूप. तो कंडक्टर पाहिजे, तो इन्सुलेटर चालत नाही. इफ देर इज अ इन्सुलेटर, EMI, electromagnetic induction phenomena, will not take place. For EMI to take place, for electromagnetic induction phenomena to take place, you must have a conductor. Okay, only then the charges can be separated to create the potential difference or to create the current. Charge flow possible पाहिजे किंवा charge separation possible पाहिजे, and that is possible in case of conductors. Fine. Okay, so the equation simplifies to this. Total flux associated with the loop, एक लूप आहे, काही करंट कॅरिंग वगैरे नाही, मॅग्नेटिक फील्ड आहे, त्या मॅग्नेटिक फील्ड मध्ये आपण लूप ठेवलाय. ओके, आता हे जे काही फ्लक्स आहेत हे मॅग्नेटिक फ्लक्स आहेत. हिअर ऑनवर्ड्स वी विल राइट मॅग्नेटिक फ्लक्स एज instead of writing phi m, we will be writing it as phi. The books also follow the same convention. Here onwards phi m will be directly written as phi. प्रत्येक वेळी ते सांगितलं जाणार नाही की ते मॅग्नेटिक फ्लक्स आहेत. ओके, इलेक्ट्रिक फ्लक्स आपण या चॅप्टर मध्ये यूज करणार नाही आहोत. वी आर नॉट गोइंग टू यूज इलेक्ट्रिक फ्लक्स इन दिस चॅप्टर. सो इन दिस चॅप्टर ऑफ EMI we will write magnetic flux as phi. So total magnetic flux associated with the loop is equal to integration of d phi, all such small magnetic flux. So that will become integration of B into ds. That will become integration of B into ds. Let us say that B is constant. You can take it out of integration. If it is variable, you have to keep it inside the integration. Into integration ds. So B into ds. What is ds? What is ds? Sorry, what is integration ds? Integration ds will be the area of this loop. But तो loop square असेल, triangle असेल, circle असेल, depending upon that you can use the formula. For example, if it is circle, you can use the area as pi r square. If it is a square loop, जर तो square loop असेल, in that case you can use the area as side square. So let me write B into S, where S is the area. Fine. Now electromagnetic induction means what? Electromagnetic induction means जर हे magnetic flux change झाले associated with the loop. What are the magnetic flux associated with the loop right now? Sir, phi equal to B into S. If the magnetic field changes, with time नुसार ही magnetic field change व्हायला लागली. So the flux crossing this will change with time. And if that happens, जर या लूपशी associated जे काय magnetic flux आहेत ते जर चेंज झाले, कसे चेंज करता येतील? By changing the magnetic field change केली आपण continuously with time. magnetic field आपण change करायला continuously. If we are changing the magnetic field with time, the magnetic flux associated with the loop will change. Or if you change the area of the loop, कमी जास्त जर तुम्ही केला, या लूपचा एरिया जर तुम्ही चेंज केला तरी सुद्धा मॅग्नेटिक फ्लक्स चेंज होतील. एवढंच काय, तुम्ही जर व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर B इंटू ds इंटू कॉस थिटा असं पण आहे. म्हणजे एरिया वेक्टर आणि मॅग्नेटिक फील्ड यांच्यामधला अँगल जरी तुम्ही चेंज केला तरी सुद्धा मॅग्नेटिक फ्लक्स चेंज होतात असोसिएटेड विथ द लूप. सो बाय एनी मीन्स कुठल्या वेजनी मॅग्नेटिक फ्लक्स चेंज होतात ते आपण बघू. पण बाय एनी मीन्स इफ यू आर एबल टू मॉडिफाय, if you are able to change the magnetic flux continuously with time, या लूपशी असोसिएटेड मॅग्नेटिक फ्लक्स जर चेंज झाले तर या लूप मध्ये EMF येतो. चेंजिंग मॅग्नेटिक फ्लक्स मुळे काय होतं? बिकॉज ऑफ चेंजिंग मॅग्नेटिक फ्लक्स देर इज अ प्रोडक्शन ऑफ EMF. EMF म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स, आणि पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे इलेक्ट्रिक फील्ड. सो चेंजिंग मॅग्नेटिक फ्लक्स मुळे इलेक्ट्रिक फील्ड तयार झाली. बोला येस नो. इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझम एकमेकांना आता रिलेट होत आहेत.
इथपर्यंत काय होतं, या चॅप्टरच्या आधीपर्यंत काय होतं, दिस इज समथिंग इलेक्ट्रिसिटी अँड दिस इज समथिंग मॅग्नेटिझम. त्यांना जोडायचं काम इलेक्ट्रोमॅग्नेटिझम करणार आहे. इलेक्ट्रोमॅग्नेटिझम काय आहे, इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझम यांचं इंटर रिलेशन आहे. इथपर्यंत कळालं का? ईएमआय म्हणजे काय हे समजलं का? बिकॉज ऑफ चेंजिंग मॅग्नेटिक फ्लक्स देर इज अ प्रोडक्शन ऑफ ईएमएफ. ईएमएफ म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स, आणि पोटेन्शियल डिफरन्स आहे. इफ देर इज अ पोटेन्शियल डिफरन्स देर एक्झिस्ट इलेक्ट्रिक फील्ड. जर पोटेन्शियल डिफरन्स असेल दोन पॉइंट्स मध्ये, तर त्या दोन पॉइंट्स मध्ये इलेक्ट्रिक फील्ड पण असते, हायर पोटेन्शियल टू लोअर पोटेन्शियल. Whenever there is a potential difference, there is electric field. So because of changing magnetic flux, you produce electric EMF. Electric EMF means potential difference. Potential difference means electric field. Okay. So in this way, changing magnetic flux can produce electric field or the EMF or the current. आता potential difference आहे आणि कंडक्टर आहे तुमच्याकडे आणि लूप पण कंप्लीट आहे, तर करंट फ्लो होणार. Okay, so that phenomena is basically called as EMI. Slowly ते picture आणखीन clear होईल. Let us move on to the laws of Faraday's laws of electromagnetic induction, EMI. हा झाला एक एक्स्ट्रा पॉइंट. त्याच्यामध्ये थोडंसं EMI विषय आपण परत डिस्कस केला. Slowly we will understand what is EMI. This first chapter आहे, इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझम रिलेट व्हायचा प्रयत्न करतायत. Write down first law, Faraday's first law. First law, पहिला लॉ काय आहे? पहिला लॉ असा आहे, whenever there is कसं लिहूयात, ठीक आहे, बरोबर आहे. whenever there is change in magnetic flux, हाच लॉ आहे. whenever there is change in magnetic flux, this is what we have observed. हे आपण ऑब्झर्व केलेलं आहे की if there is a change in magnetic flux, whenever there is change in magnetic flux, whenever there is change in magnetic flux, there is induced EMF. Sorry, whenever there is change in magnetic flux, हे प्रॉपरली लिहावं लागतं, associated with loop or conductor. एक कंप्लीट लूप असेल किंवा एखादा नुसताच कंडक्टर असेल, म्हणजे कंप्लीट लूप नाही आहे पण कंडक्टर आहे. there is induced EMF. There is induced EMF in the loop or conductor. त्या लूप मध्ये किंवा त्या कंडक्टर मध्ये काय होतो, इंड्यूस्ड EMF येतो. हीच EMI ची डेफिनेशन पण आहे आणि हाच फर्स्ट लॉ ऑफ फॅरेडे पण आहे, और फॅरेडेज फर्स्ट लॉ पण हाच आहे, लूप और कंडक्टर. ओके, द सेम थिंग इज ऑल्सो द डेफिनेशन ऑफ EMI. हीच गोष्ट EMI ची डेफिनेशन पण आहे. सेकंड, फॅरेडेज सेकंड लॉ. राईट डाऊन. फॅरेडेचा जो काय सेकंड लॉ आहे तो काय आहे बघ. The magnitude of induced EMF, the magnitude of induced EMF किंवा induced current, induced EMF असेल किंवा induced current असेल, काही म्हणा, जर तुमच्याकडे लूप असेल तर करंट येणार ना, आणि जर तुमच्याकडे कंडक्टर आहे, कंप्लीट लूप नाही आहे, तर पोटेन्शियल डिफरन्स येणार, नुसताच EMF येणार. ओके, slowly we will try to understand. Second law, the magnitude of induced EMF or the current is directly proportional to
is directly proportional to, yeah, is directly proportional to, is directly proportional to, is directly proportional to rate of change of magnetic flux, rate of change of magnetic flux गिवन लूप मधले किंवा गिवन कंडक्टरशी असोसिएटेड जे काय मॅग्नेटिक फ्लक्स आहेत त्याच्या रेट ऑफ चेंज ऑफ वरती तो डिपेंडंट आहे. The magnitude of induced EMF or the current is directly proportional to the rate of change of magnetic flux, magnetic flux associated with, associated with, just keep on writing, associated with loop or the given conductor. बर. सो आता EMF ला स्मॉल e सिंबल वापरतात. That small e is proportional to, that small e is proportional to rate of change of magnetic flux. Rate of change of म्हणजे d by dt. Rate of change of म्हणजे time rate. Okay, नुसतं रेट म्हटलं की ते टाइम रेट असते. If not specified, if they say rate, it means time rate. So rate of change of magnetic flux, change in magnetic flux upon change in time, change in magnetic flux upon time required, change in magnetic flux upon time required. So d phi by dt किती EMF इंड्यूस होणार तो कशावरती डिपेंड आहे, कशावरती डिपेंडंट आहे, d phi by dt, change in magnetic flux per unit time, it depends on that. Okay, fine. E काय आहे, इंड्यूस्ड EMF. E काय आहे, इंड्यूस्ड EMF, त्याचं युनिट व्होल्ट असणार. पोटेन्शियल डिफरन्स आहे ना तो, अल्टिमेटली इज अल्टिमेटली पोटेन्शियल डिफरन्स. सो इट विल बी टेकन एज, its unit will be taken as volt, that is induced EMF. Induced EMF. Phi काय आहे बाळ, magnetic flux. d phi change in magnetic flux, dt time required. बर. In SI system, in SI system, जर SI सिस्टीम असेल आणि तुम्ही हीच प्रपोर्शनॅलिटी पुढे नेली, E is proportional to d phi by dt म्हटलं, and E equal to some constant k, proportionality constant k into d phi by dt म्हटलं, तर इन SI सिस्टीम असं जर रिलेशन तुम्ही तयार करत असाल तर असं ऑब्झर्व झालेलं आहे की याचा नंबर कॅल्क्युलेट करा, याचा नंबर कॅल्क्युलेट करा, हा नंबर एक्झॅक्टली इक्वल येतात, म्हणजे हा नंबर 1 असणार आहे. इन SI सिस्टीम the proportionality constant is 1. All of these are observations. The proportionality constant k is equal to 1. So magnitude of induced EMF is simply d phi by dt. Number equal to number, अजून कुठेही साइन डायरेक्शन वगैरे विचार झालेला नाही आहे. E equal to d phi by dt. CW up to this. दोन लॉज आहेत. फर्स्ट लॉ, फॅरेडेज फर्स्ट लॉ and फॅरेडेज सेकंड लॉ. पहिला लॉ सांगतोय इंड्यूस्ड EMF केव्हा येणार, आणि दुसरा लॉ सांगतोय इंड्यूस्ड EMF चा मॅग्निट्यूड किती. चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स व्हायला पाहिजे तर इंड्यूस्ड EMF येणार, आणि इंड्यूस्ड EMF चा मॅग्निट्यूड कशाला प्रोपोर्शनल आहे, रेट ऑफ चेंज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्सला. म्हणजे चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स व्हायला पाहिजे तर EMF येणार, आणि त्याच्या रेट ऑफ चेंज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्सला EMF चा मॅग्निट्यूड प्रपोर्शनल आहे. ठीक आहे, दीज आर दी टू लॉज ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन गिवन बाय दी फॅरेडे. CW अप टू दिस इथपर्यंत कळालं का बघ. Reply me in the chat box, everyone. Check. Next. Now write down one extra point. बघा,
काय सांगतोय समजते का बघा. एक एक्स्ट्रा पॉइंट. पहिला लूप, आयडेंटिकल दुसरा लूप, या लूप मध्ये फ्लक्स आहेत 1000, या लूप मध्ये मॅग्नेटिक फ्लक्स आहेत 1000, याच्यामध्ये आहेत 10. कुठल्या लूप मध्ये ईएमएफ जास्त इंड्यूस होणार? लूप नंबर 1 और लूप नंबर 2? रिप्लाय इन द चॅट बॉक्स. इन विच फ्लक्स इन विच लूप मोर ईएमएफ विल बी प्रोड्युस्ड? दोघांची रेडियस इक्वल, बाकी सगळे डायमेन्शन्स इक्वल आहे. कुठल्या लूप मध्ये जास्त ईएमएफ इंड्यूस होणार? फर्स्ट और सेकंड? एव्हरीवन, मॅग्नेटिक फ्लक्स आर गिवन टू यू. मॅग्नेटिक फ्लक्स इन द फर्स्ट लूप आर 1000, इन द सेकंड लूप 10. कुठल्या लूप मध्ये ईएमएफ जास्त इंड्यूस होणार? इन विच लूप द प्रोड्यूस्ड ईएमएफ विल बी हायर? इंड्यूस्ड ईएमएफ कुठल्या लूप मध्ये जास्त होणार? कुठल्या लूप मध्ये जास्त ईएमएफ इंड्यूस होणार? बोला. फर्स्ट और सेकंड? फर्स्ट और सेकंड? Everyone, try to give the answer. There is a trap in this question. Let me check. आन्सर द्यायचा प्रयत्न करा. काय वाटतंय ते सांगा. So when I said trap, Sarth said 10. So again wrong answer. मी ट्रॅप आहे म्हटल्यानंतर लगेच हे आन्सर बदलून त्यांनी हे सांगितलं. So again there is a trap. You gave the wrong answer. Look at the first law. पहिला लॉ काय आहे बघा. पहिला लॉ काय सांगतोय? केव्हा होणार आहे इंड्यूस्ड ईएमएफ? When will there be induced EMF? induced EMF केव्हा असणार आहे? जर मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाले तर. याच्याशी असोसिएटेड मॅग्नेटिक फ्लक्स चेंज होत आहेत का? नाही. याच्याशी असोसिएटेड मॅग्नेटिक फ्लक्स चेंज होत आहेत का? नाही. मग यात पण ईएमएफ नाही आणि यात पण ईएमएफ नाही. इफ दी मॅग्नेटिक फ्लक्स आर नॉट चेंजिंग, मला सांगा ना, जर मॅग्नेटिक फ्लक्स फाय कॉन्स्टंट असेल, फाय जर कॉन्स्टंट असेल तर कॉन्स्टंटची डेरिव्हेटिव्ह 0 येईल ना. कशाला ईएमएफ इंड्यूस होईल? If this magnetic flux is constant, that magnetic flux is not changing. काय लिहिलंय बघा की whenever there is change in magnetic flux, असं सांगितलंय का तुमच्याकडे जास्त मॅग्नेटिक फ्लक्स असतील तर जास्त ईएमएफ इंड्यूस होईल, तुमच्याकडे कमी मॅग्नेटिक फ्लक्स असतील तर कमी ईएमएफ इंड्यूस होईल, असलं काही नाही सांगितलं. If there is a change in magnetic flux, then induced EMF will be there. तरच इंड्यूस्ड ईएमएफ येणार, तरच ईएमएफ तयार होणार. झालाय का चेंज? मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झालेत का? नाही. तुम्हाला सांगितलंय का फ्लक्स किती आहेत बघा? 1000 आहे, 10 आहे, ते बघायला सांगितलेलं नाही. कुठेही ईएमएफ इंड्यूस होणार नाही. नाउ लेट्स से या लूप मधले मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाले. 1000 चे 2000 झाले. 1000 चे किती झाले? 2000 झाले. in time equal to 1 second. in time equal to 1 second. बर. आणि या लूपचे फ्लक्स चेंज झाले 10 चे 2000 झाले. असं करूया. किंवा 10 चे 20 झाले. लेट्स 10 चे काय झाले? 20 in time equal to 1 second. सो 1 सेकंड एवढ्या टाइम मध्ये फ्लक्स 1000 चे 2000 झाले. ज्या टाइम इंटरवल साठी, ज्या टाइम साठी हे फ्लक्स चेंज होत होते, तेवढ्या टाइम साठी तिथं इंड्यूस्ड ईएमएफ असणार. एकदा का फ्लक्स 2000 झाले आणि समजा कॉन्स्टंट राहिले तर इंड्यूस्ड ईएमएफ यातला परत 0 झाला. एकदा का फ्लक्स 10 चे 20 झाले, म्हणजे फ्लक्स एकदा चेंज झाले आणि चेंज होऊन कॉन्स्टंट झाले. इनिशियली 10 होते, इन्क्रीज होत गेले आणि कॉन्स्टंट झाले. आता परत कॉन्स्टंट झाले ना, परत कॉन्स्टंट झाले की परत कॉन्स्टंटची डेरिव्हेटिव्ह 0 आहे. याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत चेंज इन फ्लक्स आहे, द टाइम फॉर विच द फ्लक्स आर चेंजिंग
फॉर दॅट टाइम पिरियड ओनली देर इज इंड्युस्ड ईएमएफ. ज्या मोमेंटला फ्लक्स कॉन्स्टंट होतात त्या मोमेंटला इंड्युस्ड ईएमएफ 0 होतो. चेक करा, डेरिव्हेटिव्ह काढून बघा, कॉन्स्टंटची 0 येते. हा, जोपर्यंत फ्लक्स चेंज होत आहेत त्या पिरियड साठी इंड्युस्ड ईएमएफ असणार. सो कसा काढायचा इंड्युस्ड ईएमएफ? चेंज इन फ्लक्स अपॉन टाइम रिक्वायर्ड. चेंज इन फ्लक्स अपॉन टाइम रिक्वायर्ड. सो इथं चेंज इन फ्लक्स किती आहेत? हिअर दी चेंज इन फ्लक्स इज इक्वल टू, हिअर दी चेंज इन फ्लक्स इक्वल टू 1000. आता चेंज इन फ्लक्स 1000 आहे अपॉन टाइम 1 सेकंड. इथं चेंज इन फ्लक्स आहे 10 अपॉन 1. चेंज इन फ्लक्स 1000. 1000 अपॉन 1 इज 1000. आणि इथं कसं आहे? चेंज इन फ्लक्स आहे 10. 10 अपॉन 1 इज 10. आता 1000 मोठा आहे 10 पेक्षा, असा विचार केला पाहिजे. आर यू गेटिंग इट? सो डी फाय बाय dt किती आहे ते मॅटर करत आहे. फाय किती आहे मॅटर करत नाही. फाय डझंट मॅटर. फाय डझंट मॅटर. किती फ्लक्स आहे डझंट मॅटर. चेंज इन फ्लक्स अपॉन टाइम. म्हणजे तुम्ही जे लॉजिक वापरताय की कुठं चेंज इन फ्लक्स जास्त आहे ते लॉजिक वापरा. गिवन टाइम मध्ये 1 सेकंड 1 सेकंड, गिवन टाइम मध्ये 1 सेकंड 1 सेकंड, कुठं चेंज इन फ्लक्स जास्त आहे? 1000 चे 2000. म्हणजे चेंज कितीचा झाला बाबा? चेंज इन फ्लक्सचा चेंज इन फ्लक्सची व्हॅल्यू 1000 आणि या केस मध्ये चेंज इन फ्लक्सची व्हॅल्यू 10. टाइम इथं पण सेम आहे, इथं पण सेम आहे. ओके, नाहीतर सरळ सरळ व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करून बघायच्या. पहिल्या केस साठी ईएमएफ काढायचा, चेंज इन फ्लक्स अपॉन टाइम रिक्वायर्ड. पहिल्या ईएमएफ ची व्हॅल्यू काढायची, दुसऱ्या ईएमएफ ची पण व्हॅल्यू काढायची, चेंज इन फ्लक्स अपॉन टाइम रिक्वायर्ड. ओके, दिस इज कॉल्ड एज ऍव्हरेज इंड्युस्ड ईएमएफ. त्याला म्हणतात ऍव्हरेज इंड्युस्ड ईएमएफ. आणि टाइम इंटरव्हल जर व्हेरी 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 स्मॉल केली तर तुम्हाला इन्स्टंटेनियस इंड्युस्ड ईएमएफ त्या इन्स्टन्सला किती होता ते पण कळेल. आता आपण ऍव्हरेज काढालोय ओव्हर दी 1 सेकंड. ओव्हर 1 सेकंड ऑन एन ऍव्हरेज हाऊ मच ईएमएफ हॅज बीन इंड्युस्ड. ओव्हरऑल चेंज इन फ्लक्स 2000 मायनस 1000 1000 upon time required 1 second. So 1000 upon 1, 1000 upon 1. And for the second loop, check what are the change in magnetic flux. Final minus initial करा. Answer येणार 10. 20 minus 10 that is 10 upon time required करा 1 second. So d phi by dt. आणि मग हे दोन ईएमएफ बाळांनो कम्पेअर करा. नुसते फ्लक्स किती आहेत बघून काहीही उपयोग नाही. रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स मॅटर करतो. डी फाय बाय dt मॅटर करणार आहे. ओके, त्यामुळे नंबर्स कडे बघून फसायचं नाही. डी फाय बाय dt किती आहे ते बघायचं. हीच मिस्टेक जनरली होते, ती पहिल्यांदा अवॉइड केली आपण. नेक्स्ट, फर्स्ट लॉ झाला, सेकंड लॉ झाला. जी पॉसिबल मिस्टेक असते ती पण कळाली. फ्लक्स जास्त आहेत की कमी आहेत नाही बघायचं. चेंज इन फ्लक्स अपॉन टाइम रिक्वायर्ड बघायचं आहे, त्याच्यावर मी ईएमएफ कळतो. आता या इंड्युस्ड ईएमएफ ची किंवा इंड्युस्ड करंटची डायरेक्शन कशी असेल? जर लूप असेल तर करंट फ्लो होणार त्या लूप मध्ये, आणि नुसता कंडक्टर असेल तर करंट तर फ्लो होऊ शकत नाही, कारण करंट फ्लो व्हायसाठी क्लोज लूप लागतो. पण नुसता कंडक्टर जर असेल, in the case of that conductor only EMF will be induced. Okay, fine. So write down Lenz's law. Lenz's law for direction of induced EMF. For direction of induced EMF. Induced EMF ची डायरेक्शन काय असणार त्यासाठी आपल्याकडे आहे Lenz's law. Okay, write down the direction of induced EMF, the direction of induced EMF, the direction of induced EMF or the induced current, the induced current किंवा induced EMF ची direction, the direction of induced EMF or induced current is such that, ती अशा पद्धतीने असते, is such that it opposes, ती काय करते, such that there is, असं म्हणूया, such that there is, काय होतं, the direction of induced EMF for the current is such that there is
opposition to, there is opposition to, there is opposition to, बर, change in, बर, चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स, मॅग्नेटिक फ्लक्स मध्ये जो चेंज व्हायला लागलाय त्या चेंजला अपोज होईल, बर, चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स. आता हे काय समजून घेऊया आपण स्लोली स्लोली दीज लॉज अँड देअर मिनिंग वी विल ट्राय टू अंडरस्टँड अँड देन after spending some amount of time on these equations and after solving few questions on these equations we will realize, okay, this is exactly the law of conservation of energy. What is this? This is law of conservation of energy. Now you will say, sir, what are you talking about? Is it a law of conservation of energy? A law of conservation of energy? I will say yes. This is law of conservation of energy. You will find MCQs asking you, Lenz's law is a law of conservation of mass, momentum, energy, angular momentum. You will select energy. आता मी तुम्हाला सांगितलंय की Lenz's law is a law of conservation of energy. तुम्ही Lenz's law म्हणजे conservation of energy सिलेक्ट कराल, मार्क मिळतील. But let us try to understand. This law is not an alternate statement of conservation of energy, but this law is a consequence of conservation of energy. हा लॉ का आलाय? कारण कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी असतं म्हणून आलाय. बर, so the statement that we can make is this: Lenz's law is a consequence of conservation of energy, or Lenz's law is in accordance with, म्हणजे agree करतो तो. Lenz's law is in accordance with the conservation of energy. It is not a direct or the alternate statement for conservation of energy. जे law of conservation of energy लिहा म्हटलं तर तुम्ही डायरेक्टली हे नाही लिहू शकत, पण त्या लॉचा कॉन्सिक्वेन्स आहे, हा रिझल्ट आहे त्या लॉचा. बर, बघा आता एक गंमत सांगतो तुम्हाला, समजते का चेक करा. मला सांगा, we have to pay if we are generating or if we are using some energy, we have to pay. आपल्याला त्याचे पैसे द्यावे लागतात. तसं एखादी गोष्ट आपल्याला मिळाली याचा अर्थ डेफिनेटली कुठली तरी एक गोष्ट कमी झालेली असते. एक कॉन्झर्वेशनचा रूल आहे ना, एनर्जीच्या कॉन्झर्वेशनचा एक रूल आहे. म्हणजे एखाद्या फॉर्म मध्ये एनर्जी आम्हाला मिळाली तर दुसरा कुठला तरी फॉर्म ऑलरेडी व्हॅनिश झालेला असतो आणि मग अनादर फॉर्म जनरेट झालेला असतो. ते ऑलवेज लक्षात घ्या. दॅट इज कॉल्ड एज कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. म्हणजे एखाद्या फॉर्म मध्ये एनर्जी जर रिलीज होत असेल तर डेफिनेटली अदर फॉर्म व्हॅनिश होतोय. Definitely other form energy has been decreased and one another form energy has been increased. Okay, fine. आता गंमत बघा, because of changing magnetic flux मुळे काय होतं? EMF येतो. काय येतो? EMF येतो. EMF म्हणजे काय बाळ? EMF म्हणजे काय? तर EMF means, the meaning of EMF is potential difference between 2 points. Whenever there is potential difference between 2 points, there exists a electric field between those 2 points. There exists a electric field. हा काय आहे तुमचा EMF? ही काय आहे तुमची इलेक्ट्रिक फील्ड? Whenever there is electric field in the region, कुठल्याही रिजन मध्ये जर इलेक्ट्रिक फील्ड असेल, at given point जर इलेक्ट्रिक फील्ड E असेल, at given point जर इलेक्ट्रिक फील्ड E असेल तर त्या गिवन पॉइंटला थोडीशी एनर्जी स्टोअर्ड असते इन दी फॉर्म ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. इलेक्ट्रिक फील्ड ती एनर्जी स्टोअर करून ठेवते आणि गिवन व्हॉल्यूम मध्ये किती एनर्जी आहे ऍट गिवन पॉइंट, छोटासा व्हॉल्यूम घेऊया डीव्ही, ऍट गिवन पॉइंट छोटासा व्हॉल्यूम घेऊया डीव्ही, त्या गिवन पॉइंटला छोटीशी स्टोअर्ड एनर्जी डीयू. ओके, सो दॅट एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम, एनर्जी स्टोअर्ड पर युनिट व्हॉल्यूम ही काय असते? एनर्जी डेन्सिटी असं त्याला म्हणतात.
It is called as energy density. Its name is energy density. Its name is energy density at given point. त्याचा फॉर्म्युला आहे 1/2. कॅपॅसिटरच्या केसमध्ये आपण असं केलं होतं बघा, एनर्जी स्टोर्ड इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रिक फील्ड, आणि त्यावेळी एनर्जी डेन्सिटी आपण कॅल्क्युलेट केली होती 1/2 इप्सिलॉन 0 ई स्क्वेअर. सो इफ देअर एक्झिस्ट अ इलेक्ट्रिक फील्ड ऍट अ गिवन पॉइंट, त्या गिवन पॉइंटला एक छोटासा पॉइंट व्हॉल्यूम, त्या पॉइंट व्हॉल्यूम मध्ये किती एनर्जी स्टोर्ड आहे, du, किती व्हॉल्यूम आहे, dv. सो दॅट du बाय dv, energy stored per unit volume, is equal to 1/2 epsilon 0 e square. So there you can understand, whenever there is electric field in a region, there is some amount of energy stored in that region. ज्या region मध्ये electric field आहे त्या सगळ्या region मध्ये energy stored आहे. Okay, so du will be equal to energy stored per unit volume 1/2 epsilon 0 e square. Vacuum असेल region मध्ये, गिवन रिजन मध्ये व्हॅक्यूम असेल तर इप्सिलॉन 0, आणि जर मीडियम असेल तर इप्सिलॉन. हा डीव्ही डिवाइड वाला राईट साइडला गेला मल्टिप्लाय करायला. ओके, लेट मी राईट दिस एज एक्स्ट्रा पॉइंट. बर, आता इलेक्ट्रिक फील्ड तयार केली ना तुम्ही मॅग्नेटिक फ्लक्स चेंज केले, तुम्ही मॅग्नेटिक फ्लक्स चेंज केले तर काय झालं, इलेक्ट्रिक फील्ड तयार झाली. अरे इलेक्ट्रिक फील्ड तयार झाली म्हणजे एनर्जी इन दी फॉर्म ऑफ इलेक्ट्रिक फील्ड पण तुम्ही तयार केली. यू हॅव ऑब्टेन्ड एनर्जी, एनर्जी मिळाली, क्रिएट केली असं म्हणत नाहीये, बिकॉज क्रिएट करणं म्हणजे काय, आधी नव्हतं आणि आता, आधी कुठल्या तरी फॉर्म मध्ये एनर्जी होती ती कमी झालेली असणार आहे आणि मग इलेक्ट्रिक फील्ड मधली एनर्जी तयार झालेली असणार. सो यू हॅव ऑब्टेन्ड एनर्जी, यू हॅव ऑब्टेन्ड एनर्जी because of changing magnetic flux. d phi काय, change in magnetic flux, change in magnetic flux, change in magnetic flux. मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाल्यामुळे तुम्हाला एनर्जी मिळाली. बर, ही एनर्जी कुठल्या फॉर्म मध्ये मिळाली, ही एनर्जी जी मिळाली तुम्हाला बाळांनो ती इलेक्ट्रिक फील्डच्या फॉर्म मध्ये मिळाली. बर, किंवा ईएमएफ प्रोड्यूस झाला, पोटेन्शियल डिफरन्स तयार झालं, किंवा करंट फ्लो झाला, एखाद्या सर्किट मधनं करंट फ्लो झाला, सर्किट मध्ये पोटेन्शियल डिफरन्स आहे, करंट आहे, तर तुम्ही सर्किटची पॉवर कॅल्क्युलेट करू शकता. सर्किट मध्ये किती पॉवर आली, पोटेन्शियल डिफरन्स इंटू करंट, पॉवर इक्वल टू व्ही आहे. एनर्जी किती होती सर्किट मध्ये, एनर्जी जर कॅल्क्युलेट करायची असेल तर तुम्ही काय कराल, पॉवर इंटू टाइम, दॅट इज इक्वल टू व्ही आय टी. हे सगळे कॅल्क्युलेशन तुम्ही करू शकता, किती एनर्जी तुम्हाला मिळाली. ओके, पॉवर इंटू टाइम करून परत एनर्जी पण कॅल्क्युलेट करू शकता, लिहायची हे गरज नाहीये. पण हे समजून घ्या की तुम्हाला इलेक्ट्रिक फॉर्म मध्ये एनर्जी मिळालेली आहे. यू हॅव ऑब्टेन्ड एनर्जी इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. ओके, म्हणजे तुमच्याकडे पोटेन्शियल डिफरन्स आहे किंवा करंट आहे, म्हणजे तुम्ही एनर्जी इलेक्ट्रिक फॉर्म मध्ये प्रोड्यूस केलेली आहे किंवा ऑब्टेन केलेली आहे बिकॉज ऑफ चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स असोसिएटेड विथ द कंडक्टर ऑर असोसिएटेड विथ द लूप. सो एखाद्या लूपशी असोसिएटेड मॅग्नेटिक फ्लक्स चेंज केले गेले आणि त्या लूप मध्ये करंट आला किंवा पोटेन्शियल डिफरन्स आला, म्हणजे एनर्जी इन दी इलेक्ट्रिक फॉर्म ऑब्टेन झाली. बरोबर ना. आपले जे काही सगळे डिव्हाइसेस आपण वापरतोय त्यांच्यामध्ये करंट फ्लो होत असतात, म्हणजे हे डिव्हाइसेस युज करण्यासाठी आपल्याला करंटची गरज आहे. ते करंट म्हणजेच एनर्जी इन दी फॉर्म ऑफ इलेक्ट्रिक, म्हणजेच एनर्जी इन दी फॉर्म ऑफ इलेक्ट्रिक फील्ड, इलेक्ट्रिक फील्ड मधली एनर्जी म्हणा किंवा इलेक्ट्रिक एनर्जी म्हणा. ओके, जेवढ्या काय आपल्या घरी केबल्स वगैरे असतात वरती लावलेल्या, त्या सगळ्या ज्या काही केबल्स आहेत यांच्यामधनं करंट फ्लो होत असतो. ओके, करंट फ्लो व्हायला लागलाय म्हणजे काय, अल्टिमेटली ती एक इलेक्ट्रिक, अल्टिमेटली ती एनर्जी आहे इन दी फॉर्म ऑफ इलेक्ट्रिक फील्ड. ओके, ऑर इट इज सिम्पली कॉल्ड एज इलेक्ट्रिक एनर्जी. बर, किंवा इलेक्ट्रिसिटी असं तुम्ही त्याला म्हणता. सो तुमच्याकडे आता एनर्जी ऑब्टेन झालेली आहे. यू हॅव ऑब्टेन दी एनर्जी इन इलेक्ट्रिक फॉर्म just by changing the magnetic flux. बर, तर तुम्हाला असं वाटतंय का ही एनर्जी आम्हाला फुकट मिळाली आहे? 100% नॉट. सो दिस एनर्जी इज ऑब्टेन्ड बाय डिक्रीजिंग सम अदर एनर्जी. दुसरी कुठली तरी एनर्जी कमी झाली आहे आणि ही एनर्जी क्रिएट झाली आहे. येस, दॅट इज द कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी.
आता बाळांनो एक एक्झाम्पल घेऊया आपण, सिंपल एक एक्झाम्पल घेऊया. एक लूप आहे समजा. लेट अस टेक वन एक्झाम्पल. या लॉच्या खाली तुम्ही डायरेक्टली हे लिहिलं तरी चालेल. एक एक्स्ट्रा पॉइंट होता, एक्स्ट्रा पॉइंट संपलाय आता. या लॉच्या खाली आता मी असं लिहितोय की समजा एक लूप आहे आणि इथे एक मॅग्नेट आहे. इथं नॉर्थ पोल आहे, इथं साऊथ पोल आहे. या मॅग्नेटचे फ्लक्स या लूपला क्रॉस करून इकडे चाललेत. नॉर्थ मधनं बाहेर येतील, साऊथ मध्ये आत जातील. ओके, स्लोली ट्राय टू अंडरस्टँड. नॉर्थ मधनं बाहेर, साऊथ मध्ये आत. वी आर ऑब्झर्विंग दिस लूप फ्रॉम दिस साइड. वी आर ऑब्झर्विंग दिस लूप फ्रॉम दिस साइड. या लूपला आपण इकडनं बघतोय बाळा. ओके, आता मला सांगा, इफ वी मूव्ह दिस मॅग्नेट टुवर्ड्स लेफ्ट, हा मॅग्नेट जर आपण लेफ्टला मूव्ह केला तर मला सांगा या लूपशी असोसिएटेड जे काय फ्लक्स आहेत ते इन्क्रीज होतील की डिक्रीज, आय और डी? मॅग्नेट जवळ यायला लागलाय लूपच्या, अजून जास्त लाईन जातील ना या लूप मधून, ज्या आधी जात नव्हत्या लाईन्स, ज्या लाईन्स आधी या मॅग्नेट मधून जात नव्हत्या, सॉरी ज्या लाईन्स आधी या लूप मधून जात नव्हत्या त्या लाईन सुद्धा जातील. सो जे मॅग्नेटिक फ्लक्स जे काय आहेत या लूपला जे काय क्रॉस करून जात आहेत ते इन्क्रीज होतील. इफ यू मूव्ह दिस मॅग्नेट टुवर्ड्स लेफ्ट, बरोबर. आता हा मॅग्नेट आपण लेफ्टला मूव्ह केला तर या लूपशी असोसिएटेड मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाले, इन्क्रीज झाले. इन्क्रीज झाले. या लूप मध्ये ईएमएफ प्रोड्यूस होणार, म्हणजे या लूप मध्ये अल्टिमेटली तुम्हाला इलेक्ट्रिक एनर्जी मिळाली. करंट फ्लो व्हायला चालू होतो या लूप मध्ये. या लूप मध्ये करंट फ्लो झालेला तुम्ही बघू शकता. या लूपला तुम्ही गॅल्व्हॅनोमीटर अटॅच करा, त्या गॅल्व्हॅनोमीटर मध्ये डिफ्लेक्शन मिळतं तुम्हाला. द गॅल्व्हॅनोमीटर विल शो यू द डिफ्लेक्शन बिकॉज देयर इज अ चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स असोसिएटेड विथ द लूप. लूपशी असोसिएटेड मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाले की त्या लूप मध्ये इंड्यूस्ड ईएमएफ किंवा इंड्यूस करंट येतो. आता कंप्लीट पाथ असेल, लूप असेल कंप्लीट, तर इंड्यूस करंट म्हटलं पाहिजे. ओके, सो हा मॅग्नेट जवळ आला. हा मॅग्नेट जवळ आल्यामुळे काय झालं, लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स जे होते, लेफ्टला जाणारे लूप मधून लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स जे होते ते काय झाले, इन्क्रीज झाले. आता हा बॅक साइड रिजन असा इमॅजिन करा. हा जो काय लूपचा जो काय रिजन आहे, हाफ लूप इनसाइड द बोर्ड आहे आणि हाफ लूप आउटसाइड द बोर्ड आहे. आता मला सांगा, हा मॅग्नेट जवळ यायला लागला. हा मॅग्नेट जवळ आल्यामुळे फ्लक्स इन्क्रीज होत आहेत. फ्लक्स इन्क्रीज होत आहेत. चेंज म्हणजे काय, फ्लक्स इन्क्रीज किंवा फ्लक्स डिक्रीज. आता त्या चेंजला अपोज करायचा असतो. त्या चेंजला अपोज करण्यासाठी समजून घ्या, टू अपोज दॅट चेंज, या लूप मध्ये करंट डेव्हलप होतो. म्हणजे मॅग्नेटला पुढे नेण्यासाठी अपोजिशन एक्सपिरियन्स करावं लागतं. त्या अपोजिशनला ओव्हरकम करण्यासाठी आपल्याला या मॅग्नेट वरती वर्क करावं लागतं, कारण एक अपोजिंग फोर्स क्रिएट झालाय. त्या अपोजिंग फोर्सच्या अगेन्स्ट आपण वर्क डन करतो आणि मग ते आपण केलेलं वर्क डनच इथं इलेक्ट्रिक फॉर्म मध्ये अवेलेबल होतं. सो इथं जो काही इंड्यूस्ड ईएमएफ किंवा करंट क्रिएट होतो, the induced EMF or the induced current which is created here opposes the motion of the magnet. To continue the motion of the magnet, we have to do the work, and that work is exactly available here in the form of electric energy. So इथला induced EMF या चेंज इन फ्लक्स ला अपोज करतो. आता चेंज इन फ्लक्स ला अपोज बेसिकली काम आहे त्याचं, चेंज इन फ्लक्स ला अपोज करा. आता चेंज इन फ्लक्स ला अपोज करायचा कसा, तर हा मॅग्नेट जवळ यायला लागलाय त्यामुळे चेंज इन फ्लक्स झाले. चेक करा की चेंज इन फ्लक्स का झाले, बिकॉज दिस मॅग्नेट इज मुव्हिंग टुवर्ड्स द कॉइल. सो कॉइल काय विचार करणार, चेंज इन फ्लक्स ला अपोज करायचा आहे. ओके, नॉर्थ पोल आपल्याला अप्रोच व्हायला लागलाय. का नॉर्थ पोलला काय केलं पाहिजे, रिपेल केलं पाहिजे. त्या कॉइलला चेंज इन फ्लक्स नको असतात ना, मग कॉइल काय आयडिया करते, या नॉर्थ पोलला अपोज केला पाहिजे, कारण आपले चेंज इन फ्लक्स व्हायला लागले. कुठल्याही कॉइलला, कुठल्याही कंडक्टरला चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स नको असतात. ओके, असं समजा त्याला. ओके, छोटीशी ट्रिक, थोडीशी
स्टोरी क्रिएट करूया. एनी लूप और एनी कंडक्टर डझंट वॉन्ट टू चेंज द मॅग्नेटिक फ्लक्स असोसिएटेड विथ इट बिकॉज ऑफ द मोशन ऑफ दिस मॅग्नेट. द मॅग्नेटिक फ्लक्स क्रॉसिंग दिस कॉइल इन दी लेफ्ट डायरेक्शन, लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स इन्क्रीज व्हायला लागले. बर, ही कॉइल काय विचार करते, का बरं हे फ्लक्स का इन्क्रीज व्हायला लागले असा विचार करते. अँड इट ट्रायज टू अपोज द कॉज. ते चेंज इन फ्लक्स जे काय कॉज आहे ना, त्या कॉजला अपोज करायचा प्रयत्न करते. कॉइलच्या असं लगेच लक्षात येतं, बिकॉज ऑफ द मोशन ऑफ दिस मॅग्नेट, बिकॉज ऑफ मोशन ऑफ दिस मॅग्नेट देर इज चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स असोसिएटेड विथ मी. माझ्यामधले चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स का झालेत, बिकॉज ऑफ मोशन ऑफ दिस मॅग्नेट. बर, मग कॉइल विचार करते, मॅग्नेट काय करायला लागलाय, मोशन करायला लागले. बर, मॅग्नेट टुवर्ड्स मी यायला लागलाय की अवे फ्रॉम मी चाललाय, त्याला काहीच नको असतं. मॅग्नेट अवे फ्रॉम गेलेला पण नको असतो, टुवर्ड्स मी आलेला पण नको असतो. कारण मॅग्नेट टुवर्ड्स द कॉइल मूव्ह होऊ दे, नाहीतर अवे फ्रॉम द कॉइल मूव्ह होऊ दे, कॉइलचे फ्लक्स चेंज झाले. मग कॉइलला राग येतो. कॉइल काय विचार करते, माझ्यातले मॅग्नेटिक फ्लक्स चेंज करायचे नाहीत, आय विल अपोज. देर इज अपोजिशन टू चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स. मॅग्नेटिक फ्लक्सच्या चेंजला कॉइल अपोज करणार आहे. मग कॉइल आयडिया काय करते, कॉइल आयडिया अशी करते, नॉर्थ पोल जवळ यायला लागलाय काय, नॉर्थ पोलला ढकललं पाहिजे, नॉर्थ पोलला लांब जा म्हणून सांगितलं पाहिजे. नॉर्थ पोलला लांब जा कसं सांगायचं, कॉइल स्वतःचा नॉर्थ पोल क्रिएट करते या साईडला, आणि कॉइल स्वतःचा साऊथ पोल या साईडला क्रिएट करते. आता मला सांगा बाळांनो, कॉइलकडे स्वतःचा नॉर्थ पोल साऊथ पोल कसा येऊ शकतो, जर कॉइल मध्ये करंट असेल तर. आता कॉइलकडे स्वतःचा नॉर्थ पोल आला, या नॉर्थ पोलला हा नॉर्थ पोल काय म्हणेल, अप्रोच करू नकोस म्हणेल, डू नॉट अप्रोच म्हणेल, अपोज म्हणेल. त्या अपोजिशनला ओव्हरकम करण्यासाठी जे वर्क करावं लागतं, द सेम वर्क इज अवेलेबल हिअर इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रिसिटी. रिप्लाय इन द चॅट बॉक्स, क्लिअर अँड रिटन. CW कळतंय का बाळांनो, सांगा मला, कॉइल काय आयडिया करते आणि कशी एनर्जी कॉन्झर्व होते, अँड व्हाय लेन्झस लॉ इज सेड ॲज अ कॉन्सिक्वेन्स ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. गमत आहे बघा, आर यू गेटिंग इट? फार इंटरेस्टिंग आहे हे सगळं. वी आर स्लोली रिलेटिंग इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम. इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझम थोडं आता रिलेट व्हायला सुरुवात झाले, आणि हेल्प कुणाची घेतली जाते, कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जीची. एव्हरीवन, CW, दिस इज रिअली व्हेरी इंटरेस्टिंग. याच्यापेक्षा इंटरेस्टिंग काही नाही आहे फिजिक्स मध्ये. इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझम एकमेकांशी रिलेट व्हायला लागलेत विथ दी हेल्प ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. हे आम्ही नेचरमध्ये ऑब्झर्व केलंय की एखाद्या कॉइलशी, एखाद्या लूपशी असोसिएटेड मॅग्नेटिक फ्लक्स जेव्हा चेंज झाले, तेव्हा लूप मध्ये इलेक्ट्रिसिटी आली, करंट आला, अरे एनर्जी कशी काय क्रिएट झाली, असं तर होत नाही, क्रिएट होत नाही. डेफिनेटली सम वर्क हॅज बीन डन, सम अदर एनर्जी फॉर्म हॅज बीन रिड्यूस्ड सो दॅट इलेक्ट्रिकल फॉर्म इज इन्क्रीज्ड. आता मला सांगा, या लूप मध्ये क्लॉकवाईज करंट येणार की अँटी क्लॉकवाईज? आता ह्या क्वेश्चनचे सगळे व्हेरिएशन्स करूया. मॅग्नेट कमिंग टुवर्ड्स कॉइल, मॅग्नेट गोईंग अवे फ्रॉम द कॉइल. डोळा इथं आहे, इथनं बघा करंट कसा दिसेल, क्लॉकवाईज की अँटी क्लॉकवाईज? साऊथ पोल दिसलाय, बोला. यू आर ऑब्झर्विंग द साऊथ पोल, साऊथ पोल दिसायला लागलाय. सो इकडनं बघितल्यानंतर क्लॉकवाईज करंट दिसेल की अँटी क्लॉकवाईज? व्हेरी गुड अनुजा, करेक्ट. क्लॉकवाईजला C म्हणा, अँटी क्लॉकवाईजला AC म्हणा. स्मार्ट वर्क करा, हा टाईप करत बसू नका, चेक करा. Yes, all of you are giving the correct answer. Very good. So this is going to be clockwise. याला काय वाटेल, करंट क्लॉकवाईज आहे. इकडे I असेल तर, if the I is here from this side, बघायचं क्वेश्चन मध्ये I कुठल्या बाजूला काढलेला असतो, असा डोळा काढलेला असतो एक्झाम मध्ये. याला काय वाटेल, याला नॉर्थ पोल दिसायला कॉइलचा. इफ यू आर ऑब्झर्विंग द नॉर्थ पोल, क्लॉकवाईजला साऊथ शिकवलंय, अँटी क्लॉकवाईजला नॉर्थ शिकवलंय. सो जर अँटी क्लॉकवाईज करंट दिसला तर तुम्हाला नॉर्थ पोल दिसला. ओके, दिस पार्ट इज इनसाइड द बोर्ड, इनसाइड द बोर्ड आहे हा डॉटेड पार्ट, आणि क्लॉकवाईज करंट म्हणजे असा असला पाहिजे. तिकडनं बघितला तर तोच करंट तुम्हाला कसा दिसेल, अँटी क्लॉकवाईज दिसेल इकडनं बघितलं तर, आणि इकडनं बघितलं तर तोच करंट तुम्हाला काय दिसेल, क्लॉकवाईज. ही झाली केस नंबर 1, ही झाली केस नंबर 1. आता बाळांनो केस नंबर 2.
सेम कॉइल, सेम मॅग्नेट, मॅग्नेट मॅग्नेटच्या फील्ड लाईन्स, मॅग्नेटच्या फील्ड लाईन्स. स्लोली ट्राय टू अंडरस्टँड. दिस मॅग्नेट इज मुव्हिंग अवे. कॉइल मधनं आधी काहीतरी फ्लक्स जात होते ना, 5 एवढे फ्लक्स जात होते, कॉन्स्टंट होते. कॉइल मस्त शांतपणे तिथे उभी होती, काही विचार करत नव्हती, एका ठिकाणी गप थांबली होती. ओके. मग कॉइलला राग केव्हा येणार? कॉइलला राग तेव्हा येणार जेव्हा कॉइल मधले मॅग्नेटिक फ्लक्स चेंज होतील. हा मॅग्नेट काय करायला लागलाय? हवे चाललाय कॉइल पासून. अरे मग कॉइलचे फ्लक्स कमी होतील की. if whenever there is change in magnetic flux, चेंज म्हणजे काय? इन्क्रीज और डिक्रीज. इन्क्रीज झाले तरी राग येतो त्या कॉइलला, डिक्रीज झाले फ्लक्स तरीही ती कॉइल चिडते. मग काय करायचं? आता मला सांगा, if this is a coil and its magnetic flux which are going leftward, लेफ्टला जाणारे जे मॅग्नेटिक फ्लक्स होते ते कमी व्हायला लागलेत. आधी फ्लक्स कसे जात होते? लेफ्टला जात होते. मग ते लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स कमी व्हायला लागले. मग कॉइल विचार करते की बाबा का मॅग्नेटिक फ्लक्स कमी व्हायला लागलेत? व्हाय देयर इज डिक्रीज इन द मॅग्नेटिक फ्लक्स? द कॉइल आयडेंटिफाइज द रिझन दॅट this is the north pole which is moving away from me and because of that my magnetic flux are decreasing. So आता मला सांगा, या साइडला कुठला पोल तयार करेल? त्या नॉर्थला लांब जाऊ नको म्हणून सांगितलं पाहिजे. कसं सांगणार? हाक तर मारू शकत नाही, आवाज तर येत नाही कॉइल मधून. मग काय करायचं? बोलू तर शकत नाही एकमेकांशी. फोर्सेस अप्लाय करावा लागेल. कुठला पोल तयार होईल? विच पोल विल बी क्रिएटेड हिअर? टेल मी. Obviously it is going to be the south pole. Obviously it is going to be the south pole which will be created here. बर, इकडे साऊथ तयार झाला तर इकडे ऑटोमॅटिकली नॉर्थ, कारण नुसता साऊथ किंवा नुसता नॉर्थ कधीच तयार होत नाही. मॅग्नेटिक पोल्स ऑलवेज एक्झिस्ट इन पेअर्स. सो इफ यू ऑब्झर्व on this side, tell me what will be the direction of current in the coil? This is the back side region. कॉइलचा हा इनसाइड दी बोर्ड वाला region आहे समजा. क्लॉकवाइज साउथ, अँटी क्लॉकवाइज नॉर्थ. सो इथं करंट जो काय दिसणार तो तुम्हाला बाळांनो अँटी क्लॉकवाइज दिसणार. अँटी क्लॉकवाइज. and if the eye is here and if you observe the current in the loop, you will say it is clockwise. इकडनं बघितलं की ते क्लॉकवाइज दिसेल, कारण क्लॉकवाइज म्हणजे साऊथ पोल दिसाल. इकडे कसं होतं? क्लॉकवाइज म्हणजे साऊथ, अँटी क्लॉकवाइज म्हणजे नॉर्थ. इथे अँटी क्लॉकवाइज. ओके, दोन केसेस झाल्या. आता बघा ऍक्च्युअली काय झालेलं असते. लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स, काय झाले? लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स, हा मॅग्नेट जवळ आलाय. हा मॅग्नेट पहिलावाला मॅग्नेट, फर्स्ट मॅग्नेट हा कॉइलच्या जवळ येत होता. पहिलावाला मॅग्नेट कॉइलच्या जवळ येत होता, राईट. त्यामुळे लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स इन्क्रीज झाले होते. कॉइल काय म्हणते? लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स आधी कॉन्स्टंट होते, मला अजून पण कॉन्स्टंटच पाहिजे. म्हणून काय केलं जातं? जे काय लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स इन्क्रीज झालेत ते डिक्रीज करायचा प्रयत्न होतो. कसा? मला सांगा. एक जर कॉइल असेल, इकडं साऊथ असेल, इकडं नॉर्थ असेल, तर कॉइलच्या मॅग्नेटिक फील्ड लाईन्स कशा असतील? अवे फ्रॉम द नॉर्थ टुवर्ड्स द साऊथ, अवे फ्रॉम द नॉर्थ टुवर्ड्स द साऊथ, अवे फ्रॉम द नॉर्थ टुवर्ड्स द साऊथ, अवे फ्रॉम द नॉर्थ टुवर्ड्स द साऊथ. आणि इनसाइड मॅग्नेट कशा असतील? साऊथ टू नॉर्थ, साऊथ टू नॉर्थ, साऊथ टू नॉर्थ. बघा, हा मॅग्नेट लेफ्टला चालला होता. दिस मॅग्नेट वॉज मुव्हिंग लेफ्टवर्ड अँड बिकॉज ऑफ दॅट या कॉइल मधून लेफ्टला जाणारे फ्लक्स इन्क्रीज झाले. मग या कॉइलने आयडिया काय केली? लेफ्टला साऊथ, राईटला नॉर्थ. इकडे साऊथ क्रिएट केला, इकडे नॉर्थ क्रिएट केला. या कॉइलनं स्वतःचे फ्लक्स तयार केले राईटवर्ड. या कॉइलनं स्वतःचे फ्लक्स राईटवर्ड क्रिएट केले. आणि जे काही लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स इन्क्रीज झाले होते, लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स जे इन्क्रीज झाले होते ते डिक्रीज करून
कॉन्स्टंट ठेवायचा प्रयत्न केला गेला. कसा? नेट लेफ्टवर्ड फोर्स इज इक्वल टू नेट लेफ्टवर्ड फ्लक्स इज इक्वल टू ऑल लेफ्टवर्ड मायनस ऑल राईटवर्ड. नेट लेफ्टला जाणारे फ्लक्स काय करायचे आहेत? कॉन्स्टंट ठेवायचे. हा मॅग्नेट काय करायला लागलाय? लेफ्टला जाणारे फ्लक्स इन्क्रीज करायला लागलाय. मग ही कॉईल काय करते? राईटला जाणारे फ्लक्स क्रिएट करते आणि ते जे इन्क्रीज होणारे फ्लक्स आहेत त्याला नलिफाय करायचा प्रयत्न करते आणि नेट लेफ्टवर्ड फ्लक्स जे असतात ते कॉन्स्टंट ठेवायचा प्रयत्न करते. इज दिस थॉट क्लिअर टू ऑल ऑफ यू? बघा, फ्लक्स कॉन्स्टंट ठेवायचा प्रयत्न केला गेलाय. फ्लक्स झिरो करायचा प्रयत्न केला जात नाही बाळांनो, फ्लक्स कॉन्स्टंट ठेवायचा प्रयत्न केला. आधी जेवढे लेफ्टला चालले होते मला तेवढेच पाहिजे, पण लेफ्टला जाणारे फ्लक्स वाढले तर काय नाही, ते जेवढे इन्क्रीज झालेत त्याला करस्पॉन्डिंग राईटला जाणारे फ्लक्स तयार करते कॉईल आणि तेवढेच कॅन्सल करते आणि आधी जेवढे लेफ्टला फ्लक्स जात होते तेवढेच मेंटेन करायचा प्रयत्न होतो. रिप्लाय मी इन द चॅट बॉक्स येस ऑर नो. फ्लक्स are to be maintained constant. CW, everyone. Is this thought clear to all of you? I am expecting reply from all of you. Is this thought clear to all of you? पहिल्या लेक्चर मध्ये सगळे थॉट्स क्लिअर करून घेऊ. So that this chapter will become very easy. Everyone, CW. Are these thoughts clear to all of you? What is happening here? इकडे काय होते समजा लागले का? इकडे पण बघा आता सेम. Now let's say this magnet is moving away. This magnet is moving away. Initially काय होतं? Initially there were some constant flux crossing this coil and going in the leftward direction. लेफ्टला जाणारे काही फ्लक्स होते, कॉन्स्टंट होते. लेफ्टला जाणारे काही फ्लक्स कॉन्स्टंट होते. हा मॅग्नेट चाललाय लांब आता. Now this magnet is moving away. So लेफ्टला जाणारे फ्लक्स कमी झाले ना, बरोबर ना? If this magnet is moving away from the coil, initially there were some flux which were moving leftward inside the coil. कॉइलच्या आतले बघायचे, बाहेरचे बघायचे नाही. बाहेरचे फ्लक्स काय कॉइलशी असोसिएटेड नसतात. या कॉइलच्या एरियाच्या आतनं जाणारे फ्लक्स जे आहेत तेवढेच. Initially there were some leftward flux crossing the coil. Because of this motion of magnet which is moving away from the coil, लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स डिक्रीज झाले. जेवढे डिक्रीज झाले तेवढेच इन्क्रीज करायचा पण प्रयत्न होतो बाय प्रोड्युसिंग द करंट इन द लूप. चेक. बाय प्रोड्युसिंग द करंट इन द लूप. ओके, इकडे साऊथ क्रिएट झाला, इकडे नॉर्थ. बघा की मॅग्नेटिक फील्ड कशी असते, अवे फ्रॉम द नॉर्थ टुवर्ड्स द साऊथ, अवे फ्रॉम द नॉर्थ टुवर्ड्स द साऊथ, अवे फ्रॉम द नॉर्थ टुवर्ड्स द साऊथ, away from the north towards the south. Inside magnet south to north, inside magnet south to north, south to north. लेफ्ट ला जाणारी मॅग्नेटिक फील्ड म्हणजेच लेफ्ट ला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स क्रिएट केले गेले. and those leftward magnetic flux will be created here so that net leftward flux can be maintained constant. लेफ्टला जाणारे मॅग्नेटिक फ्लक्स काय केले गेले? कॉन्स्टंट मेंटेन केले गेले. Is this thought clear to all of you? What is happening here? आणि त्याचा कॉन्सिक्वेन्स काय आला? फ्लक्स कॉन्स्टंट ठेवायच्या नादात काय झालं? ती जी काय मोशन होती मॅग्नेटची ती अपोज झाली. म्हणजे फ्लक्स कॉन्स्टंट ठेवायच्या एफर्ट मुळे, बिकॉज ऑफ द एफर्ट ऑफ मेकिंग द फ्लक्स कॉन्स्टंट, ज्या प्रोसेसमुळे फ्लक्स चेंज होत होते त्या प्रोसेसला अपोज होते. मग काय, मॅग्नेट लांब गेल्यामुळे फ्लक्स चेंज होत होते. मग त्या मॅग्नेटला लांब जाऊ दिलं जात नाही, त्या मॅग्नेटला लांब जाऊ दिलं जात नाही. साऊथ त्या नॉर्थला काय म्हणेल, लांब जाऊ नकोस, तिथंच थांब. मग आता फर्दर मोशन जी आहे ती अपोजिशन एक्सपिरियन्स करते आणि त्या अपोजिशनला ओव्हरकम करण्यासाठी एनर्जी किंवा वर्क करावं लागतं.
एनर्जी द्यावी लागते किंवा वर्क करावं लागतं. And that work is ultimately available here in the form of electricity. Reply me in the chat box, clear and written CW. थॉट क्लिअर झाला का? थोडं EMI म्हणजे काय लक्षात यायला लागलंय का? प्रोडक्शन ऑफ इंड्यूस्ड EMF बिकॉज ऑफ चेंजिंग मॅग्नेटिक फ्लक्स. लूपशी असोसिएटेड मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाले की लूप मध्ये इलेक्ट्रिसिटी यायला लागली, EMF यायला लागलाय. दॅट इज कॉल्ड एज इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. ओके, आता मला या फायनल 2 क्वेश्चनचे आन्सर द्या, मग आपण लेक्चर थांबवूया. राहिलेलं सगळं नेक्स्ट लेक्चरला बघू. आणि मागच्या चॅप्टरचे एमसीक्यूज, मागच्या आणि बोर्डच्या चॅप्टर 10 आणि 11 चे बोर्डचे एक्सरसाइज हे फ्रायडे पर्यंत तुमचं टास्क आहे. या केसेस मध्ये काय होईल? दिस इज इनसाइड रिजन, दिस इज आउटसाइड रिजन, दिस इज द मॅग्नेट, साऊथ पोल हिअर, नॉर्थ पोल हिअर. आता साऊथ मध्ये मॅग्नेटिक फ्लक्स येतात किंवा मॅग्नेटिक फील्ड लाईन्स येतात नॉर्थ मधनं हवे. सो इनिशियली या कॉइल मध्ये राईटवर्ड जाणारे फ्लक्स होते आणि हा मॅग्नेट जो आहे ना, हा मॅग्नेट जो आहे तो राईटला चाललाय. सो आता मला सांगा, या आयला, या डोळ्याला इकडे कुठला पोल दिसेल, साऊथ की नॉर्थ? पटकन सांगा. दिस रिजन विल बी साऊथ और नॉर्थ, एस और एन? फास्ट, पटपट सांगा. कळले नाही कळले मला लक्षात येईल. डायरेक्शन ऑफ करंट आपण डिसाइड करू, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. पण इकडे पोल कुठला येणार पहिला? इकडे पोल, इकडचा विचारत नाहीये मी, इकडचा. एव्हरीवन फास्ट, जमले का? चेक करूया. फ्लक्स चेंजला अपोज करायसाठी जे काय काय करावं लागेल ते सगळं करते कॉइल. मग हा चाललाय राईटला मॅग्नेट, मॅग्नेटची मोशन अशी राईटला आहे. काय बनेल कॉइल? लांब जाऊ नको म्हणेल, लांब जाऊ नको. मग या बाजूला कॉइल काय करेल? स्वतःचा नॉर्थ पोल क्रिएट करेल, या बाजूला साऊथ पोल क्रिएट करेल. साऊथ पोल दिसला म्हणजे काय? लूप मध्ये करंट कसा असला पाहिजे? क्लॉकवाईज असला पाहिजे. आउटसाइड रिजन मधून बाहेर, इनसाइड रिजन मधून अप. सो असा क्लॉकवाईज करंट दिसणार. इकडनं जर बघितलं तर, अँटी क्लॉकवाईज दिसणार करंट. इकडनं बघितलं तर करंट क्लॉकवाईज दिसणार. चेक करा, हे सगळं समजतात का थॉट्स? सिमिलरली फायनल थॉट. नाउ आय एम एक्सपेक्टिंग आन्सर फ्रॉम ऑल ऑफ यू. साऊथ पोल जवळ यायला लागलाय, हा लांब चालला होता, साऊथ पोल लांब चालला होता, त्यामुळे राईटला जाणारे फ्लक्स कमी होत होते. बरोबर का? पोलच्या जवळ फ्लक्स जास्त असतील, फील्ड जास्त असेल. पोल जवळ असतील की कॉइल मधले फ्लक्स पण जास्त असतील. पोल लांब चालला की कॉइल मधल्या लाईन्स कमी होतील, कॉइल मधले राईटला जाणारे फ्लक्स कमी होतील. मग कॉइल काय करेल? स्वतःच राईटला जाणारे फ्लक्स क्रिएट करेल आणि त्या प्रोसेसमध्ये त्या मॅग्नेटच्या मोशनला अपोज होतो. मॅग्नेटच्या मोशनला अपोज म्हणजे जे काय कॉज होतं, कॉज चेंजिंग फ्लक्स जे काय कॉज होतं मोशन ऑफ मॅग्नेट, त्या कॉजला अपोज होतो. आता मॅग्नेट जर जवळ यायला लागले, साऊथ मध्ये फ्लक्स इन येतात, इन मॅग्नेट जवळ यायला लागलाय. सो काय व्हायला लागले? राईटला जाणारे फ्लक्स इन्क्रीज व्हायला लागले. मग ते फ्लक्स इन्क्रीज व्हायला लागले की कॉइल मध्ये इन्क्रीज करू नका. मग इकडे साऊथ पोल क्रिएट केला जातो कॉइलचा, इकडे नॉर्थ पोल क्रिएट केला जातो. आणि इकडनं जर तुम्ही बघितलं, इफ द आय इज हिअर, नॉर्थ पोल दिसला म्हणजे करंट अँटी क्लॉकवाईज आला. अँड द आय इज हिअर, तोच अँटी क्लॉकवाईज करंट दुसऱ्या बाजूने बघितल्यामुळे क्लॉकवाईज दिसला. आर यू गेटिंग इट? चेक करा. अँटी क्लॉकवाईज म्हणजे इनसाइड रिजन मधून डाऊन आणि आउटसाइड रिजन मध्ये अप. असा अँटी क्लॉकवाईज करंट दिसेल मला. CW, एव्हरीवन चेक करा. Are all the things taught in today's lecture clear to all of you? Just reply and then you can leave for the next lecture. चेक करा, ह्या सगळ्या केसेस समजलेल्या आहेत का? Just reply finally and then you can leave for the next lecture. Just reply fast everyone. Are the things taught in today's lecture? Everyone final reply. बोला बाळांनो. थोडीशी EMI ची आम्हाला कॉन्सेप्ट लक्षात आली आहे. चॅप्टर इझी आहे, याला काही घाबरायचं कारण नाहीये. चॅप्टर फार इझी आहे. सिंपल कॉन्सेप्ट आहे. Very good, fine. Yes, bye. So in this lecture we will stop at this point. Okay, in this lecture we will stop at this point. Chalo, bye everyone. Let me end the lecture at this point. Chalo, bye.